बसायचे आणि उजव्या साईडचे सुद्धा सारखे नसतात. आणि याच कारणामुळे आपण वेगवेगळे इंडिव्हिज्युअल्स कसे आहेत हे आपण शोधू शकतो. जेव्हा डेन्सिटी एस्टिमेट करायची असते तेव्हा कॅमेरा ट्रॅपिंग ही पद्धत शोधून कॅमेरा ट्रॅपिंग या पद्धतीनुसार याच एका तत्वावर ह्या बिबट्यांची संख्या मोजली जाते. आता हे जे बिबटे असतात हे जवळजवळ त्यांच्या नैसर्गिक अधिवासात एक 10 ते 12 वर्ष जगू शकतात. आणि जर ह्यांना झू मध्ये किंवा एखाद्या रेस्क्यू सेंटर मध्ये ठेवलं तर हे 17 ते 18 वर्ष जगू शकतात. हे जे एक मी व्हिडिओ प्ले करते इकडे, हे जे बिबट्यांची जी पिल्लं असतात ही पिल्लं आपल्या आईसोबत 1.5 ते 2 वर्ष मोठी होईस्तोपर्यंत राहतात. आणि मग त्याच्यानंतर स्वतःचा एक भाग शोधतात ज्याला टेरिटोरी असं म्हणतात. प्रत्येक जसे मांजराला एका वेळेला 3 ते 4 पिल्लं होतात त्याचप्रमाणे या बिबट्यांच्या मादीला सुद्धा एका वेळेला 3 ते 4 पिल्लं होतात. आणि 1.5 ते 2 वर्ष आपल्या आईसोबत राहिल्यानंतर ते स्वतःची एक टेरिटोरी शोधतात, स्वतःचा एक भाग शोधतात. तर हे जे बिबटे असतात त्यांची पण स्वतःची एक अशी सोशल बॉन्डिंग असतं वेगळ्या बिबट्यांसोबत. तर जेव्हा ही सोशल अशी रचना बघितली जाते बिबट्या बिबट्यांमधली तेव्हा असं दिसून येतं की त्या लँडस्केपच्या मध्ये कुठेतरी एक मोठा बिबट्या नर बिबट्याची एक टेरिटोरी असेल आणि त्याच्या आजूबाजूला एक सगळ्या माद्यांची टेरिटोरी असेल. आणि जेव्हा काय म्हणतात की हे ज्या आई बिबट्या असते ती जेव्हा त्यांची वेळ येते की आता स्वतःची टेरिटोरी शोधायची तेव्हा आई बिबट्या जी असते ती आपल्या मुलीला स्वतःच्या टेरिटोरी मधला स्वतःचा थोडासा भाग देते आणि तिला आपल्या टेरिटोरीच्या जवळची जागा देते. या हिशोबाने आई आणि त्यांची मुलगी म्हणजे त्या बिबटिणीची मुलगी ही खूप जवळजवळ राहतात. पण जो तिचा मुलगा असतो जो नर बिबट्या असतो तो खूप त्याला खूप लांब ढकललं जातं त्या टेरिटोरीनुसार पासून. अशा या काय म्हणतात या रचनेनुसार या दोन्ही बिबट्यांची जी बहिणी बहिणी असतात त्या सारख्या म्हणजे जवळ फिमेल्स फिमेल्स खूप जवळजवळ राहतात. आता हे जे बिबटे असतात हे खूपच टेरिटोरियल असतात म्हणजे त्यांना माहितीये की त्यांना खायला कुठे मिळणार आहे पाणी कुठे मिळणार आहे. त्यांना एवढंही माहितीये की माणूस कधी झोपणार माझे माणूस कधी झोपतोय आणि कधी कधी रात्रीच्या वेळेला सगळे परिसर शांत होतोय त्यावेळेला हे बिबटे बाहेर पडतात. अशा वेळेला आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी अशा घटना होत आहेत की समजा बिबट्या दिसला तर आपण त्याला भीती पोटी फॉरेस्ट डिपार्टमेंटला आपण त्यांना तिकडे ट्रॅप लावून तिथून ट्रान्सलोकेट करायला सांगतो. पण अशा वेळेला हा प्रश्न सुटत नाहीच, हा अजूनच गंभीर होतो. याच्याकडे आपण पुढे वळणारच आहोत. पण आता ह्याच्या संबंधी मला या स्लाइडनुसार बोलायचं आहे की ही जी टेरिटोरी असते जी ती एखादा बिबट्या एका भागातून काढलं तर ती टेरिटोरी कधी वेकेंट राहतच नाही, ती रिकामी राहतच नाही. ती जागा दुसऱ्या बिबट्यांकडून घेतली जाते कारण त्या भागामध्ये रिसोर्सेस तर जास्त असतील, खायला असणं पाणी त्यांना राहायला जागा आणि फिरायला जागा या 4 गोष्टी त्यांना मिळाल्या तर ती जागा कधीही रिकामी राहत नाही. आणि हे जे बिबटे इतके अडॅप्ट आहेत त्या परिस्थितीला इतके जमवून घेतात की त्या ठिकाणी एकापेक्षा 2 बिबटे सुद्धा एकत्र राहू शकतात. म्हणजे आधी तुमचा एकच बिबटा राहत होता तो बिबटा काढल्यामुळे तिकडे 2 सब अडल्ट एकापेक्षा 2 सुद्धा राहू शकतात. ह्याच्यासाठी मला तुम्हाला एक स्टोरी सांगायची. इकडे 2009 साली एक बिबट्या जुन्नर मध्ये विहिरीत पडला होता आणि त्याला फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि डॉक्टर विद्याअत्रे यांनी त्याला रेडिओ कॉलर घातली गेली होती. आणि ह्या डॉक्टर विद्याअत्रे आहेत आणि त्याचं नाव आजोबा ठेवलं होतं कारण तो असा 8-9 वर्षाचा चांगला मोठा नर होता म्हणून त्याचं नाव आजोबा असं ठेवलं होतं. या बिबट्याला रेडिओ कॉलर घालून मायक्रोचिप लावून त्याला माळशेज घाटात सोडलं होतं. आणि माळशेज घाटात गेल्यानंतर जसे विद्याअत्रे मॅडमला जसे सिग्नल यायला सुरू झाले तसं त्यांना असं वाटलं की हा आपल्या घरी येईल म्हणजे जुन्नरमध्ये जिथून त्याला पकडलंय तिथून परत येईल. पण तो तिथे परत न येता तो मुंबईकडे त्याने चालायला सुरुवात केली होती. म्हणजे जवळजवळ एक 25 दिवसामध्ये 120 किलोमीटर चालून त्याने क्रॉस पार केले होते. यावेळेत तो एका इंडस्ट्रियल एरियामध्ये थांबला, त्याने वसईची खाडी पोहून क्रॉस केली होती. या पूर्ण दिवसामध्ये तो एकाही त्याने माणसाला कधी त्रास नाही दिला किंवा एका कोणा माणसाला त्रास दिले असं नाहीये. एक हे जे आहे की
त्याच्यानंतर जेव्हा तो संजय गांधी नॅशनल पार्क जवळ पोहोचला त्याच्यानंतर त्याचे रेडिओ कॉलर काम करणं बंद झालं, त्याच्यामुळे त्याचा त्याचा माग लावणं शक्य झालं नाही. पण 2012 साली एक त्या गाडीखाली अपघातामध्ये, रोड ऍक्सिडेंटमध्ये मेला. तर त्याच्या शरीरात जी मायक्रोचिप होती आणि या आजोबाच्या शरीरात जी मायक्रोचिप होती त्यांचा नंबर सेम असल्यामुळे ते हे लक्षात आलं की तो बिबट्या जो होता तो आजोबाच होता. तर आज हा जो बिबट्या होता हो ती कदाचित त्याला मुंबई ही त्याची किंवा संजय गांधी नॅशनल पार्कचा एरिया हा त्याचा त्याचा कदाचित टेरिटोरी किंवा स्वतःचं घर असल्यामुळे तो परत तिकडे चाल गेला सुद्धा आणि तिथे 2-3 वर्ष राहिला सुद्धा. तर हे जे बिबटे असतात, जशी आपल्याकडे आपल्या घरातली मांजर जशी आपण कुठेही सोडतोय, समजा घरातली मांजर आपण कुठेही सोडली तरी ती आपण घरी यायच्या अगोदर ती आपल्या अगोदर घरी पोहोचलेली असते, त्याचप्रमाणे हे बिबटे सुद्धा खूप टेरिटोरियल असतात आणि त्याच्यामुळे त्यांना कुठेही सोडलं तरी ते परत आपल्या जागी येण्यासाठी बघतातच. त्याच्यामुळे बऱ्याचदा असं होतं की आपण बिबटे पकडतो सोडतो सुद्धा पण एक तर ती जागा रिकामी राहत नाही आणि जरी तो त्या भागातला जो बिबट्या असतो तो परत यायला प्रयत्न करतोच करतो. तर आजोबाचा एक पिक्चर सुद्धा निघाला होता, हा युट्यूबवर सुद्धा मिळू शकतो किंवा Z5 या ऍपवर सुद्धा हा पिक्चर मिळेल तुम्हाला आजोबा. त्याच्यामुळे तुम्हाला कधी म्हणजे आजोबाचं कसं ट्रॅक केलं किंवा त्या रुरल लँडस्केपमध्ये जे बिबटे असतात आणि कशी लोकांची मानसिकता असते या सगळं हे सगळं जर बघायचं असेल तर हा पिक्चर नक्की बघा. त्याच्यानंतर बिबटे हे खूपच अडॅप्टिव्ह आहे, जसं मी म्हंटल की नैसर्गिक परिस्थितीशी खूप आणि खूपच जुळवून घेतात हे बिबटे. त्याच्यामुळे तुम्हाला त्यांना असं काय म्हणतात की त्यांना समजा जगायचं असेल तर ह्याच प्रकारचं अन्न पाहिजे किंवा हेच प्राणी खायला पाहिजेत किंवा जंगलच पाहिजे, खूप घनदाट जंगल पाहिजे असं नाही. जर असं बघायला गेलं तर सोपं उदाहरण असं म्हटलं जाऊ की जसं आपण चित्ताचं उदाहरण घेतलं तर भारतामध्ये त्याला म्हणजे आता नामशेषच झालाय, भारतामध्ये त्याला राहण्यासाठी ते जंगल लागतं, ते जंगल उरलेलं नाहीये त्याच्यामुळे तो नामशेष झाला. किंवा आपण मालडॉग सारखे पक्षी घेतले तर त्याला जसं राहायला पाहिजे तसं हॅबिटॅट किंवा तसं नैसर्गिक अधिवास राहिलेला नाहीये त्याच्यामुळे त्याची संख्या कमी होते. पण त्याचं असं नाहीये, तो कुठेही कसाही राहू शकतो. म्हणजे अभ्यासातून हेही बघितलं गेलंय की तो खेकडे किंवा उंदर असे प्राणी खाऊन सुद्धा तो जगू शकतो. तर आपण आता थोडेफार असे फोटोज बघू ज्याच्यामध्ये किंवा व्हिडिओज बघू ज्याच्यामध्ये माणसं आणि बिबट्या हे कसे राहतात. हा एक पश्चिम बंगालचा एक व्हिडिओ आहे. आपल्याकडे जसे ऊसाचे शेत असतात, तुम्हाला व्हिडिओ दिसतोय का प्रत्यक्ष, मला सांगशील का? येस दिसतोय व्हिडिओ दिसतोय. की हा एक वेस्ट बंगालचा व्हिडिओ आहे. त्याच्या आपल्याकडे जशी ऊसाची शेत असतात तशी तिकडे चहाचे मळे आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा हे चहाचे मळे सुद्धा बिबट्या किंवा हत्तींसारखे प्राणी शेअर करतात जिथे माणसं आहेत. म्हणजे हा बिबट्याचा पिल्लू वर जाऊन मस्त बसला आणि खाली लोकांचं वर्दळ सगळे चालू आहे. तर हे दोन फोटोज आहेत, ते मुंबईचे आहेत ज्याच्यामध्ये हे दिसते की जे आता ही छोटीशी गल्ली आहे ज्याच्यामध्ये बिबट्या जातोय आणि ते जे काका आहेत ते त्यांचं ऍक्च्युली घर आहे. तर हे जे आहे की सेम लँडस्केप जे आहे, सेम जागा आहे, हे माणसं सुद्धा वापरतात, बिबट्या सुद्धा वापरतो पण कोणालाही काही त्रास न देता. हा पण सेम मुंबईचाच फोटो आहे जिथे म्हणजे जिथे माणसांचा रोजचा चालण्याचा रस्ता असतो त्याच पायवाटेवरून बिबट्या सुद्धा जातात. महत्वाचं हे म्हणजे की बिबट्याला जसं मी म्हणाले की खायला त्यांना वाईल्ड प्रे किंवा जंगलातलं हरणं वगैरेच लागतात असं काही नाहीये. हे जे बिबटे असतात त्यांना त्यांचं सर्वात आवडतीचं खाणं म्हणजे कुत्रे. कुत्रे हे खूप जास्त आपल्याकडे सर्वात जास्त अवेलेबल पण आहेत आणि कुत्रे पकडणं हे बिबट्याला खूप सोपं आहे. म्हणजे तो हरिण पकडायला जाईल की कुत्रा पकडायला जाईल, तो सर्वात सोपं जे असेल ते कुत्रे पकडायला जाईल. किंवा एखाद्या घरात जर शेळी बांधलेली असेल तर तो शेळी खाईल. जे सोपं अन्न आहे ते तो खायला बघतो. तर असाच एक हा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये संगमनेर फॉरेस्ट डिपार्टमेंटचा हा आहे ज्याच्यामध्ये बिबटे हा बिबट्या वरती तिथे कोंबडी ठेवली आहे ते खाण्याचा प्रयत्न करतोय.
अजून एक असा व्हिडिओ आहे की ह्याच्यामध्ये पण हा एक संगमनेर फॉरेस्ट डिपार्टमेंटचा एक आम्ही तिथे एक व्हिडिओ काढलाय. तर हा एक हा जो आहे तो म्हणजे व्हिडिओची क्वालिटी एवढी चांगली नाहीये कारण ते रेकॉर्ड केलेलं आहे लॅपटॉप वरून. तर हा एक काय म्हणतात एक सॉ मिल आहे ज्याच्यामध्ये हा धरम काटा वगैरे जो असतो तो आहे आणि इथे एक लेपर्ड आहे. आणि या व्हिडिओचं तुम्हाला ऑडिओ ऐकायला येत नाहीये पण ह्याच्यामध्ये जे दोन लोक व्हिडिओ काढतात त्यांचं संभाषण मला तुम्हाला सांगायला आवडेल. हा डायरेक्ट काट्यावरच उभं राहिला. डायरेक्ट वजन येईल त्याचं 80 किलोचं वजन येईल डायरेक्ट त्याच्यावर. मी थोडासा पुढे घेते ह्याला. तो बघ कसा उभा हालत सुद्धा नाही तिकडून. एक मिनिट मृणाल. एस एन वयल कोणीतरी जॉईन झालाय त्यांनी स्क्रीन प्रेझेंट केली आहे. कॅन यू प्लीज प्रेझेंट करणं स्टॉप करा. ओके ओके मृणाल तू परत तुझी स्क्रीन प्रेझेंट कर. आता दिसतंय? येस येस. ओके मी हाच व्हिडिओ परत सुरू करते. त्यांचं संभाषण असं की त्याला असं वाटलं दुसरंच कोणतरी आलंय म्हणून ते बसलं खाली पण वाघच आले होते. आणि इथून मागून एक गाडी जाते खूप जवळ पायवाट आहे तिथून ती गाडी जाते आणि इथून हा दुसरा बिबट्या तिकडे येतोय. तर या बिबट्याला जर मारायचंच असतं किंवा माणसाला त्रास द्यायचा असता तर आता त्याच्यासाठी खूप जास्त चांगली संधी होती. पण हे बिबटे माणसाला खूप जास्त घाबरून असतात. ते खूप जास्त घाबरतात माणसाला. ह्याच्यासाठी आपण एक पुढचा व्हिडिओ सुद्धा बघू. हे सकाळचे 5:30 ची वेळ आहे आणि हा एक ठाणे फॉरेस्ट डिव्हिजन ठाण्याच्या साईडचा एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये हा बिबट्या फिरतोय की इथे आवाज तिकडे आवाज खायला मिळतोय का किंवा जे पण तो विचार करत असेल तर तो फिरतोय. आणि तो तिकडून परत येतो. तो इकडे बघतो तिकडे बघतो कंटिन्युअसली बघतो. काहीतरी अलर्ट मोड मध्ये आहेत त्याचे कान असे टवकारले आहेत. काहीतरी वाटतंय त्याला की काहीतरी आहे तिकडे बहुतेक. त्याची बॉडी लँग्वेज एकदम बदलते आणि तो तिथून पळून जातो. आता बघू आपण की नक्की काय. हे सकाळचे जे मॉर्निंग वॉकर्स असतात जे आपले सकाळची सकाळी चालायला जातात किंवा फिरायला जातात तर हे तिथून गेले आणि त्यांना माहितीही असेल की तिकडे बिबट्या होतात. तो परत येतो तो बघतो त्यांना की ते कुठे गेलेत किंवा काय. तो विचार करतो परत येत आहेत का बहुतेक बघायला.
आणि तो तिथून त्याची वाट बदलून तिथून निघून जातो. तो हे जे आहेत की बिबटे बरेच माणसाला घाबरतात, पण बऱ्याचदा असं की माणसाकडून जर बिबट्याला त्रास झाला ते पण आपण पुढे बघू की कशा गोष्टी कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतील. पण जेव्हा माणसाकडून बिबट्याला त्रास होतो तेव्हा नक्कीच बिबट्या स्वतःच्या जीवासाठी दुसरं फक्त बिबट्याच नाही कोणताही प्राणी असा करतो की स्वतःला वाचवण्यासाठी अशा गोष्टी करतो. आता आपण बघू की हे जे बिबटे असतात हे आपण रुरल लँडस्केपमध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये का दिसतात. ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे शेती किंवा ऊस हे खूप महत्वाचं पीक आहे, जे नगदी पीक आहे लोकांसाठी पैसा त्याच्यामुळेच त्यांचं म्हणजे शेती ही मुख्यतः आपल्याकडे ऊसाची केली जाते. तर ऊसाचं शेत ही एकदा लावल्यानंतर एक ते दीड वर्ष त्याला शेतकऱ्याला काही करावं लागत नाही. हा तर बेस्ट टाइम आहे बिबट्यांसाठी की ते तिथे राहतात, पिल्लांना जन्म देतात, त्याच्यामुळे कोणी येतही नाही तिकडे, त्याच्यामुळे हे एकतर बेस्ट वातावरण आहे त्याच्यासाठी. आपल्याकडे नाशिकला गोदावरी कादवा या नद्यांचं जे आपल्याला काय म्हणतात आपल्याला जो लाभ झालेला आहे त्याच्यामुळे पाणी तिथे मुबलक आहे त्यांना खाण्यासाठी. जरी त्यांना काही आता काय म्हणतात की जसं त्यांना काही काही फॉरेस्ट प्रेन असलं तरी त्यांना लाईफ स्टॉक खायला खूप बऱ्यापैकी लाईफ स्टॉक त्यांचं हे आहे की पाळीव जनावरं खातात किंवा भटकी कुत्री असतील किंवा डुकरं असतील ह्या सगळ्या गोष्टी खाऊन त्यांचं एकदम खूप छान चाललंय. त्याच्यामुळे त्यांना पाणी खायला मिळणं आणि काय म्हणतात की त्यांना राहायला मिळणं ह्या एकदम अनुकूल परिस्थितीमध्ये ते राहतात. त्यामुळे कोणत्याही आणि असं नाही की फक्त नाशिकमध्ये किंवा निफाड सिन्नर या भागामध्ये किंवा आपल्याकडे इगतपुरी याच भागामध्ये बिबटे आहेत. टेरिटोरियल जर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या ह्याच्यात बोललं गेलं तर टेरिटोरियल डिव्हिजन जिथे जिथे आहे तिथे बऱ्याच ठिकाणी हे बिबटे दिसतातच दिसतात. औरंगाबाद असू देत किंवा ठाणे असू देत, इकडे मुरबाड साईडला असू देत, तिथे बऱ्याच अहमदनगर असू दे, संगमनेर असू दे, तिथे सगळीकडे रुरल लँडस्केप मध्ये हे बिबटे दिसतात. आता हे बिबटे शहरात येण्याची कारण की सर्वात महत्वाचं कारण म्हणजे हे फेरल अॅनिमल्स की जे भटके जनावरं आहेत ते खाण्यासाठी बिबट्या तिथे येतो. आपल्या शहरामध्ये बऱ्याचदा असं की कचरा खूप होतो, त्या कचऱ्याच्या मागे बहुते फेरल अॅनिमल्स होतात आणि बिबट्यासाठी ते खूप सोपं खाद्य असल्यामुळे तो तिकडे येतो. त्याच्यामुळे हे जर समीकरण आपण लक्षात ठेवलं की कचरा तिथे कुत्रा आणि जिथे कुत्रे तिथे बिबटे असं जर समीकरण आपण लक्षात ठेवलं तर हे तो हे सगळं म्हणजे त्या सोप्या खाद्यासाठी तो तिकडे येतो. त्याच्यासाठी पण आपण एक व्हिडिओ बघू. जर हा एक व्हिडिओ आहे हा हिमाचल प्रदेशचा आहे. तुम्हाला खालून दोन डोळे वर आल्यासारखे दिसतात. हा टोटल पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये मी थोडस पुढे जाईल की तो कुत्रा एकदम गाढ झोपलेला आहे. तो मला कुत्र्याला काहीही माहित नाहीये की आपल्या समोर बिबट्या उभा आहे. बिबट्या पण इतका सावध जातो, इतका सावध तो आहे. मी थोडस पुढे जातीये. अजूनही त्याने बिबट्याने कुत्र्याला पकडलेला नाहीये. आणि सर्वात शेवटी जिथे तो बिबट्या कुत्र्याला पकडतो आवाजामुळे लोक बाहेर येतात आणि लोक आला रे आला आवाज झाला तो बिबट्या तो कुत्र्याला घेऊन पळून जातो. तर आपण हे बघू की हे ग्रामीण भागामधले प्रश्न काय आहेत आणि आपण काय सावधगिरीचे उपाय करू शकतो की आपल्याला माहिती आहे की बिबटे आपल्या आसपास आहेत. नाशिकचं बघायला गेलं तर नाशिकच्या आसपास बरेच सारे म्हणजे मी नाशिकमध्ये काम करत होते तेव्हा मी कोल्ह्याची पिल्लं बघितली आहेत किंवा रान मांजराची पिल्लं बघितली आहेत, रस्टी स्पॉटेड कॅटची पिल्लं बघितली आहेत एकदा. त्याच्यामुळे हे आहेत की आपल्याकडे बायोडायव्हर्सिटी खूप जास्त आहे. आपल्या आसपास खूपच 10-12 किलोमीटरच्या अंतरात सुद्धा सिटी जर मेन सेंटर पॉइंट पकडला तर त्याच्यामध्ये पण बिबट्याची पिल्लं आपल्याला दिसून येतात. इको फाउंडेशन खूप छान काम करत आहे त्याच्यासाठी की वैभव आहे, अभिजित आहे, ही लोक तिकडे खूप छान काम करतात रेस्क्यू करण्यासाठी किंवा रिनियन करण्यासाठी. तर आपल्या आसपास बिबटे आहेत तर मग आपण सावधगिरीसाठी काय उपाय करू शकतो. नक्कीच आपल्याला ती भीती आहे पण मला असं वाटतं भीती आणि एखाद्या प्रश्नाचं अंडरस्टँडिंग किंवा
काय म्हणताल की ह्या दोन्ही ज्या आहेत त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, की जी भीती आहे ती आपल्याला प्रॉपर अंडरस्टँडिंग नाहीये ह्याच्यासाठी आहे. तर हे आहेत की ग्रामीण भागातले आपण प्रश्न बघू आणि शहरातले पण प्रश्न आपण बघू. तर ग्रामीण भागातले प्रश्न म्हणजे की बऱ्याच अशा घटना झालेल्या आहेत की जिथे लहान मुलांवर बिबट्याने खूप क्वचित आहे, असं नाही की होतच कंटिन्युअसली होत आहेत त्या घटना, पण की बिबट्याने लहान मुलाला पकडलंय. तर किंवा रात्रीच्या वेळेला आपल्याकडे आता गावाच्या साईडला इलेक्ट्रिसिटी ही रात्रीच्या वेळेला येते, त्याच्यामुळे मोटर पंप ऑन करण्यासाठी शेतकऱ्याला रात्री जावंच लागतं. तर अशा वेळेला बाहेर जाताना आवाज करत जा, हा एक बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही तुम्ही तुमचा प्रेझेन्स अनाउन्समेंट करा. म्हणजे तुम्ही जिथे जाताय तिथे तुम्ही येत आहे किंवा तुम्ही याचा आवाज याचा बिबट्याला सावध करून द्या की तुम्ही येत आहे. त्याच्यासाठी मोठमोठ्याने आवाज करा, मोबाईल मध्ये गाणी गा किंवा स्वतः गाणी गात जा किंवा पत्रे ठोकत जा, काठी ठोकत जा, जेणेकरून बिबट्याला आधीच कळेल की तुम्ही येत आहे. लहान मुलांनी कधीही शाळेतल्या मुलांनी एकटं जाऊ नका, एकत्र एकमेकांसोबत जा. त्यामध्ये हे पण आहे की काय म्हणताल की एकत्र जा, किंवा बिबट्या हे म्हणजे त्याच्या आवाक्याच्या गोष्टी बसतील त्याला, ते त्याचं खाद्य असतं. तर माणूस हे त्याचं नक्कीच खाद्य नाहीये, पण काही चुकीमुळे किंवा अनावधानाने अशा घटना आपल्याकडे खूप क्वचित होत आहेत. आपल्याकडे बिबट्या हा बिबट्या शहरी भागात किंवा ग्रामीण भागात सुद्धा आपल्या घरात काय म्हणतात तो आपल्या जवळ टीव्ही बघायला येत नाहीये किंवा आपण घर कसं बनलं हे बघायला येत नाहीये. तो फक्त आपल्याकडे आपल्या जवळ जी जनावरं आहेत ते खाण्यासाठी येतोय. त्यामुळे आपल्या जनावरांना बंदिस्त गोठ्यामध्ये ठेवा, एखादा त्या गोठ्यामध्ये एखादा फॉल्ट असू नये किंवा एखादा पण भगदाड असू नये, जेणेकरून आपली घरातली माणसं अशी असते की ती छोट्या फटीमधून पण आत जाऊ शकते. त्याचप्रमाणे बिबटे सुद्धा असतात की छोटी फट जरी असली तरी ते आतमध्ये जाऊ शकतात. आपला परिसर शहरी भागात सुद्धा किंवा ग्रामीण भागात सुद्धा परिसर स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे सेम की फेरल अॅनिमल्स येणार, भटकी कुत्री येणार आणि त्याच्या मागोमाग सोपं खाद्य असल्यामुळे बिबट्या सुद्धा येणार. ऊस कापणीच्या वेळेला आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी बिबट्याची पिल्लं दिसून येत. तर एकतर बिबट्याची पिल्लं दिसणं, आता बिबट्याची पिल्लं दिसणं एकटे आहेत म्हणजे बिबट्याची आई कुठेतरी शिकारायला गेलेली असेल, ती त्यांची आई कुठेतरी शिकार करायला गेलेली असेल, तर ही गोष्ट त्यांना हाताळण्याच्या अगोदर किंवा सेल्फी काढण्याच्या अगोदर ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की बिबट्याची आई आसपासच आहे, ती कधीही येऊ शकते. त्याच्यामुळे सेल्फी काढणं किंवा त्याला हाताळणं हे टाळा. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे की जरी तुम्हाला अशी पिल्लं दिसली तरी ती पिल्लं तिथेच ठेवून द्या, त्यांची आई येईल आणि घेऊन जाईल. फक्त बिबट्याचीच नाही, रान मांजर आहे, कोणाची कसली पिल्लं जरी मिळाली तरी ते तिथेच त्यांची आई येईल आणि नक्कीच घेऊन जाईल. काही शेतकरी आम्हाला माहित आहेत जे असं करतात की जिथे जिथे पिल्लं मिळतात त्या पिल्लांना ते तिथेच ठेवून देतात आणि आई येते आणि घेऊन जाते. ते बाजूच्या शेतात किंवा दुसऱ्या बाजूच्या शेतात किंवा एक जवळच्या तशा जागी ठेवतात आणि ते त्यांचं शेतीचं काम सुरू ठेवतात. त्याच्यानंतर आई येते आणि त्या पिल्लांना घेऊन जाते. आपल्याकडे हा पण एक प्रश्न आहे की बिबटे विहिरीत पडतात. आता हे प्रशासन आणि शेतकरी या सगळ्यांचं मॅनेजमेंटचं काम आहे, पण तरी पण आपल्याकडे कठडे नसलेल्या विहिरी आहेत, त्याच्यामुळे बऱ्याचदा बिबटे हे कुत्र्याच्या मागे पळता पळता किनारीच्या मागे पळता पळता त्या विहिरीत पडतात आणि त्यामुळे परत ते रेस्क्यू करणं आणि त्या बिबट्यालाही तेवढी दुखापत होणं या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे विहिरीला कठडे बांधणं खूप गरजेचं आहे. लहान मुलांची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. माणसांवर खूप क्वचित हल्ला होतो जेव्हा माणूस खाली वाकून काहीतरी काम करतोय, शेतीची कामं करतोय किंवा खाली शौचाला बसलेला आहे, अशा वेळेला हे हल्ले होतात. आणि डॉक्टर विद्याअत्रे यांच्या अभ्यासानुसार हे बघितलं गेलंय की नेहमीच अशा गोष्टी होतात असं नाहीये, पण जिथे जिथे हे बिबटे सोडलेले असतात अशा ठिकाणी हे हल्ले होण्याची शक्यता असते. म्हणजे जिथे जिथे हल्ले झाले तिथे तिथे हे बघितलं गेलं की तिथे हे बिबटे ऑलरेडी ट्रान्सलोकेट केलेले आहे. आता आपण शहरी भागातले प्रश्न पण बघू की बिबट्यांचा, आता आपल्याकडे इगतपुरी आहे किंवा कसारा साईडला बऱ्याचदा रस्त्यावर बिबटे, कालच प्रदीक्षाचा एक फोटो होता की ज्याच्यामध्ये तरस मेलेला होता. तर बऱ्याच ठिकाणी, परत हे प्रशासनाचा भाग आहे, पण बऱ्याच ठिकाणी अंडरपासेस केलेले आहे ज्याच्यामध्ये ह्या प्राण्यांचे मुवमेंट खूप सोपी होते, पण ते आपल्याकडे येणं बऱ्याच बराच वेळ लागेल त्याच्यासाठी. पण हा एक प्रश्न आहे.
दुसरं म्हणजे की अचानक मानवी वस्तीमध्ये दिसून येतात. आपण कारण तर बघितली आहेत, पण आता आपण बघू की असं जर अचानक बघितलं गेलं मानवी वस्तीमध्ये तर आपण काय उपाय करू शकतो किंवा ती सिच्युएशन कशी हँडल करू शकतो ते आपण पुढे बघू. परिसर स्वच्छ ठेवावा आणि भटकी जनावरं असू नये. आता हे जे पण मी बघितलं सांगितलं हे आधी काही घटना झालेल्या आहेत त्याच्यातून मी काही काही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, पण हा आहे आत्ताचा उपाय. हा खूप लॉंग टर्म असा उपाय नाहीये किंवा लॉंग टर्म आपण हा हे बघू शकत नाही. तर त्याच्यासाठी आपण भविष्यात काय काय गोष्टी करू शकतो, तर पहिले तर आपण सगळ्याच विभागांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. एखाद्या तालुक्याचं प्रशासन किंवा एखाद्या जिल्ह्याचं प्रशासन यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हे काम करणं खूप गरजेचं आहे. की वनविभाग म्हणजे आता मी सांगेन की कोणत्या कोणत्या विभागांसोबत आपण काम करू शकतो. तर पहिले तर आहे की वनविभाग. तर वनविभागासोबत पण आपण मी जेव्हा काम करत होते तेव्हा वनविभागाचा खूप जास्त सपोर्ट होता त्या कामासाठी. वन विभाग हे महत्वाचं आहे. परत अशी गोष्ट आहे की जेव्हा एखाद्याचं मानवहानी होते किंवा एखाद्याचं लाईफस्टॉकची हानी होते किंवा त्यांचं जनावरं मारलं जातात त्यावेळेला हे जे कॉम्पन्सेशन जे दिलेलं असतं ते वन विभागाकडून कॉम्पन्सेशन मिळालं जातं. पण या कॉम्पन्सेशनची प्रोसेस नक्की काय असते, ती कशी सोपी केली जाऊ शकते, ह्या सगळ्या गोष्टी आपण वन विभागासोबत कोलॅबोरेशन करू शकतो. कारण बऱ्याच साऱ्या गावातल्या लोकांना माहीतच नाहीये की कसं आपण कॉम्पन्सेशन मिळवू शकतो, त्याच्यामुळे बरेच सारे लोक कॉम्पन्सेशन मागायला येत सुद्धा नाही. दुसरं म्हणजे प्रसार माध्यमे या सगळ्या पूर्ण सिच्युएशन मध्ये खूप महत्वाचा रोल प्ले करतात. की ज्या पद्धतीने ही न्यूज किंवा ही गोष्ट जी दाखवली जाते त्याच्यावरच आपली भीती किंवा आपलं अंडरस्टँडिंग खूप जास्त अवलंबून असतं. की बऱ्याचदा बिबट्याने काहीच केलेलं नसतं पण तरीही दाखव कधी हाहाकार बिबट्याचा हाहाकार बिबट्याचा मुक्त संचार बिबट्याला पकडण्यात वन विभागाचं यश. पण या सगळ्या गोष्टींमुळे कारण आपण सर्वात जास्त कनेक्ट प्रसार माध्यमांशीच आहोत, त्यांच्याचकडून आपण अपडेटेड असतो. तर प्रसार माध्यमांची याच्यामध्ये खूप जास्त काय म्हणता येईल की त्यांचा खूप मोठा रोल आहे. ह्या वन विभाग आणि प्रसार माध्यमांसाठी आपण काही ट्रेनिंग प्रोग्राम ठेवू शकतो किंवा कोलॅबोरेशन करू शकतो. की पत्रकार परिषद आहे त्यांच्यासोबत जाऊन ही सर्वात माहिती आहे की लोकांपर्यंत जास्तीत जास्त कशी पोहोचवू शकतो. तिसरी म्हणजे ग्रामपंचायत आणि महानगरपालिका. आपल्याकडे जो कचरा असतो किंवा आपण कोणती ऍक्टिव्हिटी करतोय, मी जेव्हा काम करू तेव्हा मी ग्रामपंचायत सोबत खूप चांगलं कोलॅबोरेशन करायची. म्हणजे मी सरपंचांना एकत्र सरपंचांशी जाऊन बोलायची, अशा सगळ्या गोष्टी करायची. तर ते पण एक खूप महत्वाचं स्टेक होल्डर आहे. शिक्षण विभाग, लहान मुलं असू दे किंवा कॉलेजची मुलं असू दे त्यांच्यापर्यंत हे सगळे इन्फॉर्मेशन जाणं आणि त्यांनी स्वतःचे काही इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट करणं हे पण खूप चांगलं. हे पण ह्याच्यासाठी आपल्याला शिक्षण विभाग खूप जास्त महत्वाचा आहे. पाचवं पोलीस विभाग. आता आपल्याला नाशिकमध्ये किंवा अजून कुठेही ज्या पण घटना होतात तर त्याच्यामध्ये पोलीस विभागाला सुद्धा इन्वॉल्व्ह करणं खूप गरजेचं आहे. कारण मॉब कंट्रोल जो करण्याचं ट्रेनिंग त्यांच्याकडे असतं, पोलीस विभागाकडे असतं, त्याच्यामुळे त्यांची सुद्धा आपण हेल्प घेऊ शकतो. त्या रेस्क्यू साईटवर ऑर्गनायझेशनचे लोक असतात, फॉरेस्ट डिपार्टमेंट असतात, लोकांचा कल्ला असतो आणि तो बिबट्या असतो. एक तर आधीच गोंधळलेलं असतं सगळं की तो बिबट्या येणार कुठून बाहेर, त्याला कसं पकडायचं. आणि पोलीस डिपार्टमेंटला आपण इन्वॉल्व्ह त्याच्यासाठी करू शकतो की लोकांना कसं मॅनेज करू शकतो. मी एकदा साईखेड्याला काम करत होते तेव्हा साईखेड्याला एक सर होते मोरे सर, पी ए सर होतं तिकडे, मोरे सर म्हणून होते ते. तर मोरे सरांचं असंच आमचं असंच कॉन्व्हर्स मला एका शाळेमध्ये ते मला भेटले, त्याच कार्यक्रमासाठी बिबट्याच्याच कार्यक्रमासाठी ते भेटले मला तिकडे. आणि ते म्हणले की ह्या सगळ्या सिच्युएशन मध्ये काय करायचं असतं ते आम्हाला पण तुम्ही सांगा, म्हणजे पोलीस डिपार्टमेंटला येऊन सुद्धा तुम्ही सांगा. कारण बऱ्याचदा गावातून आम्हाला फोन येतात की बिबट्या आलाय पण आम्ही कसं करायचं ही गोष्ट आम्हाला माहित नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा ही गोष्ट मला सांगा. मग तुम्ही सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा येऊन सांगा. परत जागरूकता म्हणून अवेअरनेस हे सर्वात जास्त महत्वाचं आहे. पण अवेअरनेस करणं प्रत्येक लँडस्केप नुसार वेगवेगळं असलं पाहिजे. की जर तुम्ही अवेअरनेस करतायत प्रतीक्षा कोणीतरी स्क्रीन शेअर केली आहे का? हा तू परत स्क्रीन शेअर कर तुझी. ओके
येस दिसतंय. हो. ओके, तर जागरूकता मोहीम, तर जागरूकता मोहीम मध्ये अवेअरनेस तर करणं गरजेचं आहे, पण ते प्रत्येक लँडस्केप नुसार वेगवेगळं असलं पाहिजे. की ग्रामीण भागात जे आहे ते वेगळं असलं पाहिजे, शहरी भागात वेगळं असलं पाहिजे, किंवा तुम्ही जंगलाच्या आसपास काम करतात तर ते अवेअरनेस मेसेज जो आहे किंवा ती इन्फॉर्मेशन आहे ते वेगळं असलं पाहिजे. जर तुम्ही सेम कार्यक्रम मुंबईत राबवला तर मुंबईच्या लोकांना जे गरजेचं आहे ते नाशिकच्या लोकांना गरजेचं आहे असं काही नाहीये. त्याच्यामुळे ते जागरूकता आपण का करतोय हे कळणं खूप जास्त गरजेचं आहे. सातवा म्हणजे सिटीजन सायन्स प्रोजेक्ट. त्याच्यामध्ये आपण लोकांना इन्वॉल्व करू शकतो हे बऱ्याच साऱ्या ऍक्टिव्हिटीज बऱ्याच साऱ्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे संशोधन. मी जर या वेबिनार मध्ये कोणी यंगस्टर्स लोक असतील तर त्यांना खूप रिक्वेस्ट करेन की अर्बन आणि रुरल लँडस्केप मध्ये सुद्धा खूप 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 काम करण्यासारखं आहे, जिथे आधी कोणीही काम केलेलं नाही, कोणीही म्हणण्यापेक्षा खूप लोकांनी काम केलेलं नाहीये. त्याच्यामुळे या प्राण्यांवर जो खूपच गोपनीय आहे त्याच्याबद्दल आपल्याला बऱ्याच गोष्टी माहित नाही. ते लँडस्केप कसा यूज करतात हेही माहित नाही आपल्याला. त्याच्यामुळे बऱ्याच साऱ्या रिसर्च टेक्निक्स आपण इथे वापरू शकतो, जेणेकरून आपण लोकांपर्यंत जास्तीत जास्त माहिती देऊ शकतो. प्रतीक्षा, आपल्याकडे 10 मिनिटं आहेत ना? हॅलो, येस 5 मिनिट्स आहेत, मग वी कॅन हॅव द क्वेश्चन आन्सर. ओके, 5 मिनिट, ठीक आहे. मी 5 मिनिटात हे करते. तर मी असा थोडक्यात एक 5 मिनिटात सांगते की मी 2016 पासून जाणता वाघोबा नावाचा एक प्रयोग करत होती जुन्नर, संगमनेर आणि नाशिकमध्ये. तर ह्याच्यामध्ये मी काय करायचे की जेवढे पण काय म्हणतात, जेवढे पण मी सुरू करायच्या अगोदर हे जे वारली गौंड हे जे लोक आहेत, जे ट्रायबल कम्युनिटीज आहेत, जे या बिग मोठ्या मांजर कुळातल्या प्राण्यांसोबत जे काय म्हणतात की त्यांनी त्यांचं ते त्यांच्यासोबत राहतात, त्यांच्याकडून मी बऱ्याच साऱ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर त्यांची एक गोष्ट होती की लाईफ आम्ही पाळीव जनावर आम्ही पण आम्हाला पण प्रोटेक्ट करायची असतात, पण आमच्याकडे गोठे बांधायला आमच्याकडे हे नाहीये, गोठे बांधायला आमच्याकडे पैसे नाहीये, तर आम्ही काय करतो मोठी जनावरं जी आहे ना, मोठी जनावरं आम्ही बाहेर ठेवतो आणि लहान जनावरं आम्ही आत ठेवतो. बिबट्या तर मोठ्या जनावरांवर हल्ला करणार नाही ते आम्हाला माहितीये, तर आम्ही लहान जनावर आत सोडतो. तर अशा ज्या असं जे अंडरस्टँडिंग आहे लोकांचं, हे सुद्धा जे ट्रायबल जे ट्रेडिशनल जे नॉलेज आहे ते पण लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर आपल्याकडे वाघोबा नाव, आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी हे जे मांजर कुळातले जे प्राणी आहेत त्यांना वाघोबा म्हणून पूजलं जातं. जसं आपल्या दिवाळीमध्ये वसू बारस असतो तसं ह्यांच्याकडे वाघ बारस असतो, त्यावेळेला वाघोबाची पूजा केली जाते. वाघोबा हे एक स्ट्रक्चर असू शकतं, एखादा दगड असू शकतो. जशी आपल्या गावामध्ये गावदेवी असते गावाची गावाचं रक्षण करण्यासाठी, तसं वाघोबाला ते पूजतात जंगलाचं रक्षण करण्यासाठी. आणि जर त्यांनी वाघोबाची पूज केली तर त्यांना ते नैवेद्य म्हणून नैवेद्य म्हणजे आपलं जेवण वगैरे पण करून देतात, किंवा जंगलाला अर्पण करतात, किंवा एखादी कोंबडी किंवा एक कोंबडी जंगलात सोडतात एखाद्या म्हणजे वाघोबाला नैवेद्य म्हणून. त्यांची त्यांचे बिलीव आहे की जर त्यांनी वाघोबाची पूजा केली तर त्यांच्या लाईफ स्टॉकला किंवा जे ते जंगलात घेऊन जातात त्यांना त्रास होणार नाही. तर असे सगळे जे इन्फॉर्मेशन होती आणि परत अशा सगळ्या घटना होता, विद्या मॅडमने जे रिसर्च केलं त्याच्यानुसार आम्ही काही आर्ट मटेरियल बनवलं होतं. त्याच्यामध्ये डूज आणि डोंट्स, सिम्पल डूज आणि डोंट्स होते. बिबट्याचं इन्फॉर्मेशन होती की जी जीवशास्त्र काय आहे, कशा आहेत, आणि हे सगळं इन्फॉर्मेशन आधी झालेल्या घटनेत त्याच्यावर बेस होतो. आणि हे सगळं इन्फॉर्मेशन शाळेत सांगायची. नाशिकमध्ये मी निफाडमध्ये आणि सिन्नरमध्ये काम करायचे. त्याच्यामध्ये लहान मुलांना जी इन्फॉर्मेशन गेली पाहिजे की बाहेर जायचंय, जर बऱ्याच सगळ्या अशा ठिकाणी की रात्रीच्या वेळेला ते बाहेर गेलेत कॉल अटेंड करायला आणि त्याला बिबट्याने पकडलं, तर अशा वेळेला जर समजा तुम्हाला बाहेर जायचं तर आईला घेऊनच बाहेर जायचं किंवा बाबांना घेऊनच बाहेर जायचं. अशी सिम्पल गोष्ट जरी लहान मुलांना कळलं तरी खूप आहे. तर अशा प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझ्यासोबत नेहमी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक होते. प्रत्येक म्हणजे जवळजवळ मी तिकडे खूप निफाडमध्ये बऱ्याच शाळांमध्ये काम केलं, तिथे प्रत्येक शाळेमध्ये कोण ना कोणतरी यायचं. एक महत्वाची हे म्हणजे की ठीक आहे आता मी मुलांपर्यंत पोहोचली, पण मला आता अडल्ट पर्यंत पोहोचायचं होतं. तर मी काय केलं की हे जे लहान मुलं होती
त्यांना इंटरेस्टनुसार काही लहान मुलांना मी निवडलं. त्यांना लेपर्ड अम्बॅसिडर किंवा बिबट्या दूत असं म्हटलं जातं. आणि हे बिबट्या दूतांना मी सगळं मटेरियल द्यायचं, त्यांना एक बॅज द्यायची, त्यांना हे अवेअरनेस मटेरियल वगैरे द्यायचे. आणि ही मुलं त्यांच्या आई बाबांना किंवा त्यांच्या लहान त्यांच्या बाजूच्या लोकांना ही सेम इन्फॉर्मेशन द्यायची. ही मुलं ग्रामपंचायतमध्ये जाऊन सुद्धा मुलांना लोकांना त्यांनी माहिती दिली. असे शेतात जाऊन पण लोकांशी बोलायचे. सगळी जी इन्फॉर्मेशन होती ते खूप आवडीने करायचे. मी विचार केला की मी कॉलेजच्या स्टुडंट्सला का इन्वॉल्व्ह नाही केलं पाहिजे. तर मी साईखेडा आणि साईखेडा कॉलेजमध्ये आणि निफाडच्या कॉलेजमध्ये काम केलं होतं, जिथे त्याच्यामध्ये मी मोठी मुलं म्हणजे ग्रॅज्युएशनची मुलं होते त्यांच्यासाठी सेम कार्यक्रम राबवला. पण ह्याच्यामध्ये हे होतं की ह्याच्यामध्ये ही मुलं जायची घरातल्या लोकांना वगैरे सांगायची, आसपासच्या लोकांना सांगायची. पण ह्यांना एक पर्यावरण शास्त्रामध्ये त्यांना एक 25 मार्काचा प्रोजेक्ट करायचा असायचा. तर ते मला कळलं होतं आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही ते प्रोजेक्ट वर्क करा. त्यांना युनिव्हर्सिटीमधून 25 मार्क मिळाले. सो इन दॅट वे ते त्यांचा करिक्युलमचा पार्ट झाले. अशाच प्रकारे आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंट मध्ये सुद्धा माहिती देण्याचं काम केलं होतं. पोलीस डिपार्टमेंटचे लोक सुद्धा शाळेच्या कार्यक्रमासाठी यायचे. तसंच प्रसार माध्यमांसाठी एक ट्रेनिंग घेतलं होतं, ज्याच्यामध्ये मुंबईचे रणजित जाधव आणि निकित सुर्वे आले होते. त्याच्यामध्ये मीडियाचा रोल काय, जसं संजय गांधीच्या आसपास बरेच साऱ्या संजय गांधीच्या आसपास खूप साऱ्या वर्षांपासून काम चालू आहे आणि आता प्रसार माध्यम त्याच्यावर पॉझिटिव्हली सगळ्या गोष्टी रिॲक्ट करतात. तर त्याचप्रमाणे नाशिकमध्ये कसं काय करता येईल ह्याच्यासाठी एक ट्रेनिंग घेतलं होतं. अजून एक गोष्ट म्हणजे जे मी जुन्नर मध्ये होती तेव्हा वाघोबाचा खटला नावाचा एक पिक्चर आहे युट्यूबवर. तर मी काय करायचे की गणेशोत्सव किंवा नवरात्र वगैरे असेल तेव्हा लोक बाहेर आलेली असतात, त्यांना मस्त काय म्हणतात की आरतीसाठी बाहेर आलेली असतात किंवा ते एकदम एंटरटेनमेंट मूड मध्ये असायचे, तेव्हा मी त्यांना वाघोबाचा खटला रात्रीच्या वेळेला पिक्चर दाखवायची. जेणेकरून आणि याच वेळेला त्या लोकांसोबत कॉन्व्हर्सेशन सुद्धा व्हायचं. तर मी पटकन ओके तर मी पॉझिटिव्ह एंडवर पॉझिटिव्ह नोटवर एंड करायचंय मला इथे की हा तुम्हाला जर हा एक बिबटा दिसत असेल तुम्हाला आणि हा एक बिबटा आहे एका काकांच्या शिवारातला होता हा आणि हा एका शिवारातला होता आणि हा हे जे होते हे की हा जो काय म्हणतात हा जो सेल्फी होता एका पुण्याच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट हा डीसीएफ म्हणजे हायर ऑफिसरला पाठवला होता आणि त्यांनी हायर रँक ऑफिसरला पाठवला होता. त्यांनी आम्हाला पाठवला की हे काका एकदम हॅपी हॅपी त्यांचा त्या बिबट्यासोबत फोटो काढतात. तर कोएक्झिस्टन्स ह्या गोष्टी पॉसिबल आहेत. कोएक्झिस्टन्स पॉसिबल नाही असं नाहीये. बऱ्याच ठिकाणी आपल्याला लोक बिबट्यांसोबत खूप पॉझिटिव्हली लँडस्केप शेअर करतात पण ह्या गोष्टी आपल्याला माहीतच नाही. आपल्याला ज्या पण गोष्टी कळतात त्या फक्त ज्या निगेटिव्ह आहेत त्या गोष्टी कळतात. पण बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी आहेत किंवा लोकांना माहिती आहे की बिबट्यासोबत कसं राहायचं, ते खूप वर्षांपासून राहतात फक्त या गोष्टी बाहेर येत नाहीयेत. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं खूप गरजेचं आहे. परत दुसरं म्हणजे की आपण आपला फोकस थोडासा बदलला पाहिजे की आपण आतापर्यंत फक्त प्राणी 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 केलेलं आहे पण आता फक्त आता आपल्याला माणसावर पण तेवढंच माणसांसोबत आणि माणसावर सुद्धा काम करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण सगळेच एकत्र येऊन मॅनेजमेंट कसं करू शकतो या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी एकत्र येऊन हे आपण बघू शकतो. एक छोटासा क्विक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. हा एक बिबट्याचाच आहे जो कॅमेरा ट्रॅप कडे एकदम समोर येऊन उभा आहे. ओके थँक्यू सो मच. थँक्यू सो मच ऑल ऑफ यू. आपण वी कॅन ओपन द प्लॅटफॉर्म फॉर द डिस्कशन. येस थँक्यू मृणाल, खूपच छान माहिती दिलीस तू आम्हाला. आता एव्हरीवन एक एक करून आपण अनम्यूट करून मृणालला प्रश्न विचारू शकता. ही आमची वेबसाईट आणि इन्फॉर्मेशनचे डिटेल्स आहेत ते मी व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करते. कोणाला चॅट बॉक्स मध्ये पण जर प्रश्न ठेवाय विचारायचे असतील तर विचारू शकतात. मृणाल आपल्याकडे एक प्रश्न आहे पहिला. बरं
शिल्पा दहाके यांनी विचारलं आहे, हाऊ कॅन अर्बन प्लॅनर्स और टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट कॅन कंट्रीब्युट डिझाईन वाईज टू एन्श्युअर सेफ पॅसेज ऑफ लेपर्ड्स इन द सिटीज. सो आपल्याकडे अर्बन ह्याच्यामध्ये म्हणजे एक्झॅक्ट मला हे अर्बन प्लॅनर्स किंवा टाउन प्लॅनिंग कसं काम, डिपार्टमेंट कसं, हे सगळ्या सगळ्या गोष्टी काय म्हणतात की कसं काम करतात हे मला नक्की नाही सांगू शकणार. पण आपले जे अर्बन ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत की सेफ पॅसेज, की इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये, रोड्स मध्ये, की त्यांना चांगली त्यांची मुव्हमेंट नीट व्हायला पाहिजे, आणि प्लस हे जे डम्पिंग जिथे आपला डम्पिंग ग्राउंड वगैरे आहे तो सगळा एरिया जर त्यांनी नीट मॅनेजमेंट केलं तर त्या सगळ्या गोष्टी थोडं करता येईल. परत दुसरं म्हणजे बऱ्याचदा असा प्रश्न विचारला जातो की सोसायटीच्या आतमध्ये बिबट्या आलाच नाही पाहिजे तर आम्ही मोठी भिंत होतो. तर असं नाही, असं जर केलं तर बिबट्या समजा अडकला आतमध्ये तर तो बाहेर येणार नाही आणि मग तो प्रश्न सोसायटीवाल्यांना होईल. सो हे पण एक गोष्ट, बऱ्याचदा असे प्रश्न येतात की आम्ही पूर्ण मोठी भिंतच बांधून टाकतो. सो अशा गोष्टी या सगळ्या ह्याच्यामध्ये, आय डोंट नो मी तुमच्या प्रश्नाचं प्रॉपर आन्सर दिलं आहे की नाही, पण आतापर्यंतचे ज्या ज्या काय म्हणतात की जे ज्या एक्सपिरियन्स आहे त्याच्यानुसार मी तुम्हाला हे सांगू शकते. अजून एक प्रश्न आहे मृणाल विकास कोळते ह्यांच्याकडनं, की आधी ते तुला शुभेच्छा देत आहेत की सहज सुंदर भाषेत सादरीकरण झालं, आणि लेपर्ड रिलेटेड बुक्स और आर्टिकल्स रेफरन्स साठी आहेत का? मी बरेच आर्टिकल्स लिहिले आहेत ह्याच्यावर, मराठीमध्ये पण लिहिलेत, इंग्लिशमध्ये पण लिहिलेत, तर त्याच्या लिंक्स मी तुमच्यासोबत नक्की शेअर करू शकते. परत असं पण आहे की मी यूट्यूबवर दोन डॉक्युमेंटरीज आहेत यूट्यूबवर. तुम्ही जर माझं यूट्यूब चॅनल एक आहे मृणाल घोसाळकर म्हणून, जर तुम्ही त्याच्यावर जर या दोन्ही डॉक्युमेंटरीज बघितल्या तरी खूप सारी इन्फॉर्मेशन मिळू शकेल. मी माझा ईमेल आय डी तुम्हाला इथे देते. तुम्हाला जर किंवा तुमचं काही जर हे मिळालं, कॉन्टॅक्ट डिटेल्स मिळाले, तर मी तुम्हाला आर्टिकल शेअर करू शकते. प्रतीक्षा, हॅलो, इथे एक क्वेश्चन आहे आहेर सरांचा, व्हॉट शुड वी डू टू कीप लेपर्ड अवे. त्यांचे रिसोर्सेस फक्त आपल्या जवळ नसावे तेवढीच काळजी करावी, नाहीतर ते आपल्या जवळ आहेत कारण त्यांचे रिसोर्सेस आपल्या जवळ आहेत म्हणूनच. अजून कोणाला काही प्रश्न असतील मृणाल साठी तर विचारू शकता. यू कॅन ऑल्सो टाईप इन द चॅट बॉक्स ऑर यू कॅन डिरेक्टली आस्क, तुमचा माईक अनम्यूट करून विचारू शकता तुम्ही. मृणाल एक प्रश्न आहे, कॅन लिपर्ड बी देअर इन मॅनग्रोव एरिया? असू शकतात.
खूप लोक तुला शुभेच्छा देत आहेत, खूप छान प्रेझेंटेशन. थँक्यू. एक विकास कोलते म्हणून विचारत आहेत की लाईक बर्ड कॉन्फरन्स कॅन वी अरेंज वन ऑर टू डेज लेपर्ड कन्झर्वेशन कॉन्फरन्स. येस डेफिनेटली आपण तसं करू शकतो. फक्त म्हणजे ह्याच्यावर विचार करणं नक्कीच विचार करू शकतो. कसं काय कसं इफ यू हॅव एनी कॉन्टॅक्ट की कोणा थ्रू करू शकतो किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट सोबत करू शकतो का किंवा तुम्हाला स्वतःच काही करायचं किंवा एखादं प्लॅटफॉर्म जरी असेल तरी नक्कीच करू शकतो आपण हे. सो ह्यांचा विवेक वर्मांचा एक क्वेश्चन आहे की बुक्स आणि रेफरन्स मटेरियल आहे का. तर प्रोजेक्ट वाघोबा म्हणून एक वेबसाईट आहे ज्याचा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा जे रुरल आणि अर्बन मध्ये आहेत त्या सगळ्या गोष्टी या सगळ्या लँडस्केप मध्ये जे पण आहेत म्हणजे ह्याच्याशी रिलेटेड जे आहे ते सुद्धा वाचू शकतात. बरेच सारे रिसर्च पेपर्स आहेत ते तुम्ही बघू शकतात. जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला नक्की पाठवू शकते. मी माझा ईमेल आयडी वरती पाठवलाय. डिड द मदर लेपर्ड अँड द सेकंड कप गॉट रिनाइटेड. अच्छा पूर्णा पात्र मॅडमचा एक क्वेश्चन आहे की जर रिसेंट जर आत्ताचा जो आता 2 दिवसापूर्वी जे झालं त्याच्यासाठी असेल तर सेकंड कप रियुनाइट नाही झालं त्याच्यासाठी ते त्याला त्याला संजय गांधी नॅशनल पार्क मध्ये पाठवण्यात आलंय. संजना काजवेंचा प्रश्न आहे की एखाद्या ठिकाणी बिबट्या आला होता की वाघ आला होता हे कसं ओळखायचं. फुटप्रिंट शिवाय काही सवयी आहेत का ओळखायचे. नाही म्हणजे जर त्याचा जर फुटप्रिंट खूप मोठा असेल त्यानेच आपण समजू शकतो की बिबट्या आणि वाघ. आणि एक दुसरं पण आहे की बऱ्याचदा मला मुलं विचारतात की बिबट्या खूप लांब असेल किंवा बिबट्या खूप जवळ आहे हे तुम्हाला कसं कळतं किंवा काय. पण बिबट्याला एक असा उग्र वास असतो म्हणजे बासमती तांदूळ शिजवल्यावर जसा वास येतो तसा वास येतो बिबट्याला. तर तुम्ही कधी जंगलात जाताय किंवा तुमच्या गावाच्या आसपास किंवा शेतात फिरताय जर तुम्हाला असा वास आलाय जवळ एकदम उग्र वास येतो तर तुम्ही समजू शकता की बिबट्या आसपास किंवा इथून क्रॉस झाला असेल असं. खाली काही क्वेश्चन्स आहेत का. हो अजून एक दोन प्रश्न आहे. टेरिटरी बाबत नेहमी प्रश्न राहिला आहे. 7 बिबट्यांची टेरिटरी ओव्हरलॅप होते त्यावर अभ्यास होणे गरजेचे. तेच मी जसं म्हणाले की हे बिबटे लँडस्केप जसं शेअर करतायत हे आपल्याला माहित नाही. ओव्हर नक्कीच टेरिटोरी ओव्हरलॅप होतीये की एकच म्हणजे आता जर असा सेम स्टडी संजय गांधी नॅशनल पार्क मध्ये झाला होता निकित सुरव्यांकडून तर त्याच्यामध्ये होते की एकच जागा 4 वेगवेगळे बिबटे एकच कॅमेरा ट्रॅप मध्ये 4 वेगवेगळे बिबटे आले होते. म्हणजे जर फूड रिसोर्सेस जास्त आहेत किंवा त्यांना तिथे खायला आणि प्यायला बरोबर त्यांना अनुकूल परिस्थिती आहे तर एकच टेरिटोरी एकच जागा ही खूप वेगवेगळ्या बिबट्यांकडून वापरली जाते. त्यांना माहितीये की हा बिबट्या आता येईल तर माझा टर्न नंतर आहे किंवा त्यांना माहितीये की कसं ते मॅनेज करायचंय. त्याचप्रमाणे ऊसाच्या किंवा शेतात किंवा अर्बन एरियाजमध्ये सुद्धा हे टेरिटोरी कशी काय म्हणतात की टेरिटरी कशी ओव्हरलॅप होते किंवा ते लँडस्केप कसं युज करतात हे आपल्याला माहित नाही आणि ह्याच्यासाठी अभ्यास होणं हे खूप गरजेचं आहे. हॅलो. येस मृणाल. हा पुढचा प्रश्न कोकणात त्याचा वाघ आला असे सगळे म्हणतात. आपल्याला नक्की माहित नाही कदाचित एखाद दुसरा असला सुद्धा तरी आपल्याला माहित नाही. परत बऱ्याचदा लोकांनी तरच बघितलेला असतो आणि त्यांना असं वाटतं की त्यांनी वाघ बघितलाय कारण त्यांच्या अंगावर असतात त्यांना ते तरस पेक्षा. म्हणजे मी बऱ्याचदा काम करायची निफाड आणि सिन्नर मध्ये तर लोकांनी मला विचारलं की अरे आमच्याकडे वाघ आहे त्याच्या अंगावर पट्टे असतात. तर ते असतं तरस बऱ्याचदा तरस असतो पण ते वाघाला पण असं वाघ आहे म्हणून सुद्धा म्हणतात.
त्याच्यानंतर श्रुती मॅडमचा एक क्वेश्चन आहे की हो फर्स्ट कब रिनाइट झालेला आहे. गणेश होनवडांचा एक प्रश्न आहे, त्या कुत्र्याच्या व्हिडिओमध्ये त्या कुत्र्याला कळत नाही बिबट्या आलेला, तर बिबट्या त्याच्या शरीराचा गंध येऊ नये असं करू शकतो का? नाही, ह्याच्याबद्दल नक्कीच मला काही माहित नाहीये. यस, ड्यूरिंग लॉकडाऊन वी सॉ लेपर्ड्स वीडियो ऑन सोशल मीडिया, लेपर्ड वाज फाउंड ऑन द रोड अकॉर्डिंग टू यू व्हाट? विवेक वर्मांचा एक क्वेश्चन आहे की त्यांनी ऑलरेडी एक लेपर्ड रस्त्यावर बघितला होता. कदाचित काय म्हणता येईल की माणसांची जेवढी वर्दळ होती ती कमी झाल्यामुळे तो तिथे होता, आणि तो व्हिडिओ हैदराबादचा होता. आपल्याकडे बऱ्याच साऱ्या सोशल मीडिया दाखवलं गेलं की तो आपल्या काय म्हणतात आपल्या जवळच्या एरियामध्ये आहे. पण हो नक्कीच, तर असं कारण असू शकतं, आपल्याला नक्की काही माहित नाही. हा प्राणी खूपच गोपनीय आहे, त्यामुळे काय म्हणता येईल की हा प्राणी कसा राहतो, काय करतो, त्याचे रिझन्स काय आहेत हे नक्कीच आपल्याला माहित नाही. त्याच्यामुळे हे मी ठामपणे म्हणणं हे सुद्धा बरोबर नाहीये. प्रसाद तोंडांचा एक क्वेश्चन आहे, एनी ह्युमन अॅनिमल कॉन्फ्लिक्ट यू केम अक्रॉस वाईल कम्युनिकेटिंग अवेअरनेस? आता इथे मला कॉन्फ्लिक्ट या शब्दाचं नक्की कॉन्फ्लिक्ट काय म्हणजे कोणत्या कॉन्फ्लिक्ट अजिन काय म्हणायचं हे मला नाही समजत आहे. सर प्रसाद, तुम्ही जरा एलाबरेट कराल का इकडे? इज इट पॉसिबल दॅट लेपर्ड कॅन अटॅक ऑन वाईल्ड कॅट्स? नांदगावकर सरांचा एक प्रश्न आहे, इज इट पॉसिबल दॅट लेपर्ड कॅन अटॅक ऑन वाईल्ड और डोमेस्टिक कॅट्स? फेरल अॅनिमल्स मध्ये नक्कीच तो मांजरीला सुद्धा मारू शकतो. एक समजा प्रसला असं म्हणायचं असेल की माणसावर हल्ला केलाय का किंवा काय, तर जेव्हा मी काम करत होती तेव्हा दिंडोरीमध्ये अशा काही घटना झाल्या होत्या. पण एकदा घटना झाल्यावर तुम्ही किती अवेअरनेस केला किंवा किती काय केलं त्याच्यामुळे काही बदलणार आहे असं नाहीये की काय म्हणताल की खूप सारी सिच्युएशन बदलेल असं नाहीये. कोणत्या तरी माणसाचा जीव गेलाय तर तुम्ही नक्कीच तिकडे काही करू शकणार नाही, त्याच्यामुळे या घटना होऊ नये म्हणून आपण कसं काम करू शकतो ह्याच्यावर आपण जास्त फोकस केला पाहिजे. एखादी घटना झाल्यावर म्हणजे जेव्हा दिंडोरीत मी गेले होते की ती सगळी घटना झाल्यानंतर मी जेव्हा लोकांशी बोलायला गेले त्याचा नक्कीच काही फरक नाही जास्त पडत. प्रसादला मला हे म्हणायचंय की जर तुमच्या घरातलं म्हणजे ही सिच्युएशन आली की तुमच्या घरातलं जर समजा रोज काहीतरी गावातलं काहीतरी डोमेस्टिक अॅनिमल मारलं जातं किंवा काय, तर ते नक्कीच ती एक बॅड परसेप्शन होतं किंवा तुमची प्रॉपर्टी जाते त्याच्यामध्ये. जंगलात किंवा काय म्हणताल की जंगलात जर तुम्ही आहात तर रोज असे प्रॉपर्टी लॉसेस नाही होत, किंवा अर्बन एरियामध्ये तुमचे रोज प्रॉपर्टी लॉसेस नाही होते, पण रुरल लँडस्केप मध्ये आहे तर नक्कीच अशा गोष्टी होतात. की पण त्याच्यावर तेच आहे की त्याच्यावर ती होऊ नये म्हणून काय करू शकतो, आणि जर तसं झालं तर मग काय म्हणता येईल की आपण ते कसं मॅनेज करू शकतो, ह्याच्यासाठी कॉम्पेन्सेशन प्रोसेस लवकर होणं किंवा अशा साऱ्या ऍक्टिव्हिटीज करून लेपर्ड साठी निगेटिव्हिटी कशी कमी करता येईल ह्याच्यासाठी काम करू शकतो. व्हॉट शुड अवर इमिजिएट रिएक्शन इफ कम अक्रॉस अ लेपर्ड इन अर्बन अँड रुरल सेटिंग्स? श्वेता पाटील यांचा क्वेश्चन आहे की व्हॉट शुड बी अवर इमिजिएट रिएक्शन इफ वी कम अक्रॉस अ लेपर्ड इन अर्बन अँड रुरल सेटिंग? तर एक तर पहिलं आहे की असं काही इमिजिएट काय झालं तर त्याला मारू नका किंवा त्याच्यावर हल्ला करायला जाऊ नका, तो उलटा तुमच्यावर हल्ला करेल. सेकंड म्हणजे की तो आपल्या समोर येऊ नये ह्याच्यासाठी काय करू शकतो, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि एकदा तो समोर आला तर तो त्या एन्झायटीमध्ये किंवा त्याला तो जर घाबरत असेल तर तोच पुढच्या गोष्टी करेल. ऍक्च्युली तो आपल्याला काय करावं नाही लागणार. सतीश सरांचा एक प्रश्न आहे,
it told that there are almost 25 pairs for leopards Egypt, which is the highest number of any wild animals. सर मला ऍक्च्युली याच्याबद्दल काही कल्पना नाहीये. सतीश सर एक प्रश्न आहे, इट टोल्ड दॅट देर आर ऑलमोस्ट 125 प्रेज फॉर लेपर्ड इज ट्रू, विच इज हायेस्ट नंबर फॉर एनी वाईल्ड ॲनिमल्स. सर मला नक्कीच ह्याच्याबद्दल काही एवढी कल्पना नाही की मी ह्याच्याबद्दल नक्की आन्सर देऊ शकते. आय एम सो सॉरी. तन्वीचा एक मेसेज आहे, क्वेश्चन आहे, डू लेपर्ड्स ट्राय टू एक्सपांड देअर टेरिटरीज? ऑफकोर्स ते टेरिटरी नक्की एक्सपांड करायला लागतात. की जर काय म्हणतात की जर कब्ज असतील तर ते ट्राय करतात की ते कब्ज मारून त्याची टेरिटरी कंटिन्यू राहावी. किंवा जर त्याला खायला जर त्याला सगळे रिसोर्सेस जर मिळतात किंवा अनुकूल परिस्थिती आहे तर नक्कीच ते लेपर्ड नक्कीच त्यांची टेरिटरी एक्सपांड करायला लागतात. येस ऑफकोर्स आय कॅन डू दॅट. अनिश ठाकूर सरांचा एक प्रश्न आहे की व्हेरी कॅन यू प्लीज शेअर अवेअरनेस मटेरियल ऑन ग्रुप. हो मी नक्कीच करू शकते. किंवा तुम्ही जर मला ईमेल आय डी दिला तर मी त्याच्यावर सुद्धा शेअर करू शकते. किंवा तुम्ही मला त्या ईमेल आय डीवर कॉन्टॅक्ट करू शकता. विवेक वर्मांचा एक प्रश्न आहे की हाऊ मच लेपर्ड पॉप्युलेशन इन इंडिया. त्याच्यावर खरंच काही काम झालेलं नाहीये. प्रत्येक वेळेला जे पॉप्युलेशन किंवा डेन्सिटी एस्टिमेशन होतं हे फक्त पीएज म्हणजे प्रोटेक्टेड एरियामध्ये केलं जातं. पण त्याच्यामध्ये रुरल लँडस्केपचे लेपर्ड कधी कोणी काउंट नाही करत. त्याच्यामुळे इट इज व्हेरी डिफिकल्ट टू टेल यू की पॉप्युलेशन काय आहे. आणि लेपर्डचं पॉप्युलेशन एस्टिमेट करणं खूप मोठ्या लँडस्केपसाठी हे सुद्धा थोडं कठीण आहे. पण अशी सेम स्टडी संजय गांधी नॅशनल पार्क मध्ये केली जाते दरवर्षी केली जाते. त्याच्यामुळे त्याच्यावर खूप मोठा त्या कॅमेरा टॅपिंग द्वारा त्याच्यामुळे तो ट्रॅक ठेवणं खूप सोपं जातं की आता एवढे ते वाढलेत किंवा एवढे ते कमी झालेत किंवा एवढे कब्ज वाढतात. तशी स्टडी आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर केली जात नाही. जुन्नरमध्ये हा संघर्ष कमी करण्यासाठी विलेच्या संस्कृतीमध्ये त्याचा फायदा होता. अच्छा, आकाश डोळस सर जे आहेत ते जुन्नरमध्ये खूप ऍक्टिव्हली बिबट्यांसाठी आणि अवेअरनेस आणि त्याच्यासाठी काम करतात खूप वर्षांपासून. तर त्यांनी एक इथे त्यांची कमेंट आहे की जुन्नरमध्ये हा संघर्ष कमी करण्यासाठी विलेजर्स रेस्क्यू टीम तयार केल्या आहेत आणि त्याचा फायदाही होताना दिसत आहे. लोकसहभागातून अशी कामे करणे होणे गरजेचे आहे. संघर्ष निर्माण होणाऱ्या सगळ्या क्षेत्रात स्थानिक बचाव पथक बनणे गरजेचं वाटते. थँक्यू सर. तिथे एक जुन्नरमध्ये असे की जी रेस्क्यू टीम जी असते, जशी आपल्याकडे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये एक रेस्क्यू टीम आहे की जशी काही घटना होते तर ते जातात. पण त्या जागी पोहोचणं हे फॉरेस्ट डिपार्टमेंटसाठी वेळ लागतो किंवा ते परतपर्यंत तोपर्यंत पोहोचेस तोपर्यंत परिस्थिती अजून गंभीर झालेली असते. तर ज्या प्रत्येक गावामध्ये त्यांनी लोकांचा सहभाग सरपंच आणि ग्रामपंचायत यांनी मिळून त्यांनी स्वतःची एक रेस्क्यू टीम बनवलेली आहे. आणि त्याच रेस्क्यू टीमचे लोक पहिल्यांदा तिकडे जाऊन सिच्युएशन कशी आहे काय करता येईल ह्या सगळ्या गोष्टी बघतात. त्याच्यामुळे हा जो वेळ जातो तो वेळ जात नाही. त्याच्यामुळे हा खूप चांगला इनिशिएटिव्ह घेतलाय जुन्नर फॉरेस्ट डिपार्टमेंटने की त्यांची एक स्वतःची विलेज रेस्क्यू टीम आहे. विकास कोल्टर सरांचा प्रश्न आहे की तुम्हाला या क्षेत्रात काय यावेसे वाटले? संवर्धन क्षेत्रात काम करत असताना एकदा सुखद अनुभव आहे का? नक्कीच सुखद अनुभवच आहे संवर्धनात काम करणं. पण तुम्हाला फक्त एकच हे आहे की तुम्हाला माहित असलं पाहिजे की तुम्ही या क्षेत्रात का काम करताय. जर तुम्हाला ते माहित असलं तर सगळेच अनुभव सुखदच आहेत आणि सगळेच अनुभव हे शिकण्यासारखेच आहेत. रितिकाचा एक प्रश्न आहे की तिला जर अभ्यास करायचा असेल किंवा फील्ड स्टडी करायची असेल तर काय करू शकते? रितिका तू जरा मला पर्सनली कॉन्टॅक्ट केला तर खूप छान होईल. डू लेपर्ड हंट इन ग्रुप. अच्छा, तन्वीचा एक खूप छान प्रश्न आहे, डू लेपर्ड हंट इन ग्रुप? तर नाही, लेपर्ड हा एक खूप सॉलिटरी अॅनिमल आहे. तर लेपर्ड हा एकटा राहतो, ते ग्रुपमध्ये फिरतो नाही जसे लायन्स फिरतात किंवा जसे काय म्हणतात की जसे चित्ते म्हणण्यापेक्षा जे सिंह जसे एकत्र फिरतात
तसे लेपर्ड्स नाही, त्याच्यामुळे तो एक शिकार करतो. आय गेस मृणाल सगळे झालेत प्रश्न. आपला टाइम पण झालाय 7:12 नाव. आपल्याकडे साधारण 70 पार्टिसिपेंट्स होते ओव्हरऑल, आणि खूप छान डिस्कशन पण झालं, प्रेझेंटेशनही खूप छान झालं. इट वॉज व्हेरी इन्फॉर्मेटिव्ह. सो थँक्यू सो मच तुझ्या सगळ्या टाईमसाठी आणि तू खूपच छान काम करते. तुझ्याकडनं बरेच लोक इन्स्पिरेशन घेतील आणि ते सुद्धा कॉन्ट्रीब्युट करतील या कन्झर्वेशन एफर्ट्समध्ये डेफिनेटली. आणि मृणाल आपल्याकडे व्हॉट्सअप ग्रुपवरती अवेलेबल आहे, तुम्हाला अजूनही काही विचारायचं असेल तर तुम्हाला तिथे विचारता येईल तिला. प्लस तिने तिचा ईमेल आयडी पण शेअर केला होता, तिथे तुम्ही तिच्याशी संपर्क साधू शकता. येस, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच प्रतीक्षा आणि नेचर कॉन्झर्वेशन सोसायटी नाशिक. खूप खूप छान, खूप छान इनिशिएटिव्ह आहे आणि खूप खूप छान वाटलं मला तुमच्या सगळ्यांशीच गप्पा मारून. तर तुमचे काही प्रश्न असतील तरी तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकू शकता किंवा माझा नंबर सुद्धा त्याच्यामध्ये आहे आणि माझा ईमेल सुद्धा त्यामध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला काही असेल तेव्हा नक्की तुम्ही विचारू शकता. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. थँक्यू मृणाल. आणि एक शेवटचं, तुम्हाला एक त्या ग्रुपवर एक फीडबॅक फॉर्म सुद्धा पाठवलेला आहे, तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कशी वाटली किंवा तुम्हाला काय ह्याच्यात इम्प्रूव्हमेंट पाहिजे या सगळ्या गोष्टी पण प्लीज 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 त्याच्यामध्ये शेअर करा, म्हणजे आम्हाला कळेल की पुढच्या वेळेला आम्ही अजून किती कसं छान करू शकतो. नक्की मृणाल. थँक्यू. ओके, थँक्यू सो मच ऑल ऑफ यू. थँक्यू सो मच. Thank you.